नमस्कार, मी प्रसाद अनंतमुळे एक पात्री अभिनय सादर करत आहे. कर्णाचे व्यक्तिमत्व. धन्यवाद. हे अनादी काळाच्या नक्षत्रांनो, हे अनादी काळाच्या तळपणाऱ्या नक्षत्रांनो, तुम्हाला रडता येत नाही का? परमेश्वराने प्रकाशासोबत तुम्हाला शुद्ध अंतःकरण दिले आहे ना? मानवी जीवनाच्या दुर्दैवाने भयानक विलास पाहून खचित रवल्याशिवाय राहणार नाही. मानवी जीवनाचे दिग्दर्शन भवितव्य समरस होतात. त्यांना सहानुभूती द्याव्यात. आकाशाशी, उच्च पदाशी तुमचे नाते जोखडलेले आहे. तुम्ही अंधारात राहून प्रकाशाचे सिंचन करता. जगाच्या पसाऱ्यात जनाचे दिवे लावणारे, दिमागात जनाचे दिवे उभारणारे तुम्ही. तुमच्या आई बापाचा पत्ता नाही, मग रडा. ही चराचर सृष्टी माझ्या सोबत रडत आहे, तुम्ही पण रडा. तेवढे तरी समाधान मिळू द्या या कर्णाला. आम्ही कोणाच्या खांद्यावरती मस्तक ठेवावे? कोणाच्या खांद्यावरती मस्तक ठेवावे? यातना किती सहन कराव्या? यातना सहन करण्याची सवय नाही या कर्णाला. धरणी मातेने मला जन्म दिला, आकाशाने छत्र दिले. पर्वतांच्या मानेखाली मान ठेवून डोके ठेवावे आणि नक्षत्रांच्या गळ्यात गळे घालून ऐकू नये एवढा हंबडा फोडावा. दरवाजे भेदून ऐकू नये एवढा हंबडा फोडावा आणि विचारावे नियतीला, का कर्णाच्या आयुष्याचा चेंदामेंदा केलास? का केला चेंदामेंदा? कर्णाची सहनशक्ती अपाट आहे. कर्णाच्या चिंध्या झाल्या. तो म्हणाला, धरणी मातेने मला जन्म दिला नाही, कुंती मातेने मला जन्म दिला. जन्मापासून हरवलेली आई मला सापडली. सर्व भावी आयुष्य तिने उद्ध्वस्त केले. मी तिला हकलून दिला, तिचा धिक्कार केला. प्रेमाच्या बाणेपासून मी आईचा अपमान केला. सर्व 350 लोक आलेले कर्णाच्या दाराशी संपृष्ट होऊन निघून गेले. प्रेमाचे बाण असलेल्या आईचा मी अपमान केला. आता श्रुतीच्या जखमी हृदयावर शापाचा प्रहार केला. आता माझे हृदय रक्तबंबाळ होऊन बसले आहे, रानटी जनावराप्रमाणे. पांडवांची आई हे कर्णाचे दुर्दैव का कुंतीचे दुर्भाग्य? तिची शिक्षा कुंतीला कशाला? तिचा काय दोष? तिने नगरवेशेत उभे राहून सांगायला होतात का कुंवरपणातला हा माझा मुलगा म्हणून? आंधळे निष्ठेचे दान कोणालाही ओलांडता येत नाही, तथापि ओलांडू नये असे राजरोसपणे कितीतरी आई वडील आहेत, त्यांच्या आई वडिलांचा पत्ता देखील नाही. गरीब मुले
कितीतरी यातना त्यांना सहन कराव्या लागतात. जेव्हा त्यांची आई समोर येते तेव्हा विवेक का नाही सुचला मला, विवेक का नाही सुचला मला. या आईच्या चरणी अपराधाचे शालन होणार नाही. आई मला माफ कर, आई मला माफ कर, आई मला माफ कर, मी चुकलो, आई मला माफ कर. धन्यवाद.